हॅपी वर्ल्ड एनवायरमेंट डे सगळ्यांक। आयज ही धवरूक संस्था आसा तेचो हांव एक मेंबर आसा आणि गेली 7 वर्सां हांगासर आमी झाडां लायतात। म्हाका प्राऊड फिलींग आसा की जेन्ना हांव स्टुडंट आसलो तेन्नाच्यान हांव हांगासर झाडां लायता आणि आयज हांव टिचर जाला आणि माझ्या स्टुडंटांक हांगासर घेवन येयला झाडां लावपाक। ती एक म्हाका बरी प्राऊड फिलींग आसा। हांगासर हांव सगळ्या लोकांक आव्हान करता की आमचो ह्यो दुनसवाडाचो डोंगर आहा मांद्रे, हांगासर सगळ्या लोकांनी येवपाचें आणि ती झाडां लावपाचो जो एक्सपिरियन्स आसा तो सगळ्या लोकांनी घेवपाचो। आमचे स्टुडंट हरमल पंचकृषी हायर सेकंडरीचे स्टुडंट एवरी इयर हांगासर येवन झाडां लायता आणि म्हाका खूब बरें दिसता की आमच्या स्टुडंटांनी हांगा कंट्रिब्यूट केल्ले आसा आणि माझी इच्छा आसली हांगासर येवन धवरूक जो ग्रूप हांगासर येवन काम करता त्यांच्या बरोबर येवन पार्टिसिपेट जावन झाडां लावपाचें आणि आयज ती म्हाका ऑपॉर्च्युनिटी मेळिल्ली आसा झाडां लावपाक। fully nurtures the trees that were planted. So every year different students of this Dhavruk organization come here and plant different trees. So today we here have planted 500 trees from RD Khalaf High School, and we have done so much that all the greenery here is planted by Dhavruk. ही धावरूक ही जी संस्था आसा ती एक बरो उपक्रम राबयता तो म्हटल्यार एका ह्या जुनशे ह्या डोंगराचेर येवन ती झाडां लावपाची आणि त्यांची जोपासणी करपाची वर्सभर। तर ह्या वर्सा सुद्धा आम्ही हो उपक्रम राबोवपाक ह्या धावरूक संस्थे वांगडा आमचे स्कुलाची भुरगीं 8वी आणि 9वेची भुरगीं RD खलप हायस्कूल ह्या स्कुलाची भुरगीं आमी घेवन हांगा येयल्ली आसा आणि ह्या दिसा आमी आयच्या ऑलमोस्ट म्हणू शकता आमी की 500 इतली झाडां आमी ह्या हांगासर लायिल्ली आसा। मी सायडीक पळोवंक शकता की भुरगीं आसात ती झाडां लायतात खणटात, सो तेंकां ह्या निमतान एक एनवायरमेंटा वांगडा फ्रेंडली जावपाक तेंकां एक चान्स मेळटा भुरग्यांक आणि एक आयडिया मेळटा। धवरूक हे संस्थेच्या अंडर जायती वर्सां हे हिंगा आमची गव्हर्मेंट एरिया आसा आणि तातूंत हे झाडां रोयतात आणि जायती झाडां बरी वाडल्यातूय। आयज म्हाका दिसता सुमार एक 500 झाडां तांणी रोयल्यात आणि हे तांचें काम बरें फुडें व्हरपाक म्हाजो तांकां सपोर्ट आसतलो। आणि आयच्या तुमी वर्सांनी पळयशी जाल्यार झाडाचेर कोण तितलें इम्पॉर्टन्स दिना, जायत तिजो झाडां कट करून कोण बिल्डिंगां बांदता जावन आपली जी घरां बांदता। आमच्या भुरग्यापणान आमी पळयलां आमचे जाणटे एक माडाचें पासून चुड्यात कातरल्या न्हू जाल्यार आवाज करीत, घर पासून बांदतना खंय तरी झाड सोडप आणि घराचें फावंडेशन घालून झाड सेफ करून आपलें घर बांदप हें आसतालें। आयज हें सगळें काबार जालां आणि दुसऱ्या देशांनी तुमी पळयशात अदर पार्ट्स ऑफ इंडिया दिल्ली जावं आनी खंय जावं झाडां म्हणटा ती नजरेकूच दिसना। आनी असो गोंयान म्हाका दिसता टायम येवचो न्हू जें नेचर आसा तें सांबाळचें आणि जाता तितलें ग्रीन दवरचें। हांव स्वता पासून हांवें जायती बिचा हायटीन झाडां लायल्यात। पर्यावरण दिनाचे औचित्य साधून जे काम करतात ते त्यांच्यानी असेच चालू दवरपाचे आणि आम्ही ताका खंय तरी कसलें जर तांकां सहकार्य आसत जाल्यार ते आमचे थ्रू तांकां मेळचें अशें मागता आणि तांकां परत एकदा शुभेच्छा दिता, तेंचे अभिनंदनय करता की ते हे सुपीक अशें काम करतात किंवा आनीकय खंय तरी जागे तेंच्यांनी पळोवपाचे ते अशे विकसीत करपाचे। धवरूक हे नाव अर्जुन वृक्षावरून आलेलं आहे आणि अर्जुन म्हटल्यानंतर जिथे अर्जुन आहे तिथे श्रीकृष्ण आहेच। परमेश्वराचा आशीर्वाद तिथे असतोच आणि त्याच्या आशीर्वादाच्या रूपाने आज इथे तुम्ही बघाल की ज्या जागेवर एकही झाड दिसत नव्हतं तिथे हजारांनी झाडं आपल्याला बघायला मिळतात आणि काही झाडं 8-10 फुटाच्या वरती गेलेली आहेत। आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जी थीम आहे ती बीट द प्लास्टिक पोल्युशन जे होतं त्याच्यापासून या संसाराला या पृथ्वीला मुक्त करण्यासाठीची थीम यावर्षी घेतलेली आहे। त्याचप्रमाणे सेल्फ सस्टेनेबल डेव्हलपमेंटल जे गोल्स आहेत त्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल कन्झम्पशन आणि प्रोडक्शन, क्लायमेट ॲक्शन, लाईफ बिलो वॉटर आणि लाईफ ऑन लँड ह्या 4 महत्त्वाच्या घटकांमध्ये विद्याप्रबोधिनी महाविद्यालय आणि धवरूक यांच्या संयुक्त विद्यमाने अनेक वर्ष आमचं काम सुरू आहे। लाईफ ऑन द लँड ही थीम 10-12 वर्षाचं सातत्याने सुरू आहे। तुम्ही इथे बघाल की विद्याप्रबोधिनी महाविद्यालयाचे विद्यार्थी, येथील स्थानिक लोक, पंचायत, जिल्हा परिषद यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हजारांनी झाडं लावलेली आहेत। त्याही पलीकडे जाऊन त्यांनी या डोंगराला पाणी अडवा पाणी जिरवा या पद्धतीचे हे ट्रेंचेस मारलेले आहेत
आत्ता मिळालेल्या माहितीप्रमाणे या गावातील आजूबाजूच्या विहिरी होत्या, या जवळजवळ फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांचं पाणी संपायचं, त्या आटायच्या. पण यंदा असं लक्षात आलंय की यंदा मे महिन्यात सुद्धा त्या सगळ्या विहिरींना भरपूर पाणी आहे आणि गावातील सर्व नागरिक याचं श्रेय धौरुक या संस्थेला देत आहेत आणि पर्यायाने विद्याप्रबोधिनी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना पण त्याचं श्रेय मिळत आहे. सातत्याने केलेल्या कामाचा परिणाम काय असतो हे इथे बघायला मिळतं. मला वाटतं फक्त दिवस कॉलेजमध्ये महाविद्यालयामध्ये साजरा न करता प्रत्यक्षात ते दिवस इथे येऊन प्रत्येक दिवस हा पर्यावरणासाठी आहे, कारण पर्यावरण आहे म्हणून आम्ही आहोत हे लक्षात घेऊन आपण जर रोजच्या रोज एक छोटी छोटी अशी कामं करत राहिलो, विद्यार्थ्यांच्या मार्फत, संस्थांच्या मार्फत, स्थानिकांच्या सहकार्यामार्फत, असे जे बॅरन लँड्स आहेत, ओपन लँड्स आहेत, अशा जागेवर वृक्षारोपण केलं किंवा ही पाणी अडवा पाणी जिरवा यासारखी जर थीम आपण जर अवलंबली तर मला वाटतं गोव्यामध्ये जे आपण म्हणतो की कोकण हे एक निसर्गरम्य परिसर आहे, तो कुठेतरी त्याला फाटा देत जी काय डेव्हलपमेंट चाललेली आहे ते पुनश्च परत ते पर्यावरण पूरक किंवा पर्यावरणला पूरक असे दिसेल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल याच्याबद्दल मला दुमत नाही. आणि मी यामार्फत सगळ्या गोमंतक्यांना आवाहन करतो की धौरुकने जे पाऊल उचललेले आहे त्यापुढे एक छोटंसं पाऊल प्रत्येकाने आपापल्या गावात आपापल्या वाठारात उठवावं आणि अशा प्रकारचं वृक्षारोपण करावं. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.